आज या ठिकाणी आपण श्रीरंगाप्पा बारणे यांच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने या सभेसाठी उपस्थित आहात. ही 2024 ची निर्णायक निवडणूक, ज्या निवडणुकीत 100% आपण आपले देशाचे नव्हे तर जगाचे नेते आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण सारेच गेले अनेक दिवस झटत आहोत. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा निवडणुकीच्या काळातच नाही तर फार आधीपासूनच कामाला लागलेला आहे. छोट्या छोट्या बूथच्या रचना असो, सर्वपक्षीय रचना असो, या सगळ्या रचना करता करता या निवडणुकीची तयारी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याने फार पूर्वीपासूनच चालू केलेली आहे आणि गेले 15 दिवस आपण अथक मेहनत या प्रचारामध्ये घेत आहात आणि त्याचं आपण गावागावात पंचायत समितीमध्ये करत असलेला प्रचार हा आम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून रोज पाहतो आणि आमच्या कार्यकर्त्यांचा आम्हाला अभिमान आहे. या रखरखत्या उन्हात सुद्धा कार्यकर्त्यांचा उत्साह तसूभरी कमी झालेला नाही. या उत्साहामध्ये आमचे सर्व कार्यकर्ते पुन्हा एकदा मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आणि आपल्या मावळ मतदारसंघातून उमेदवारांना प्रचंड मतदानाने निवडून देण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. आपण हे जे प्रयत्न करतोय, हे जे लोकांपर्यंत जातोय, तो एकाच मुद्द्यावर चाललोय की विरोधकांकडे जेव्हा मुद्दे नाहीये, विरोधकांकडे आरोप करायला काही नाहीये, अशा वेळेला आमचा नेता हा 2047 चा विजन करून चाललेला आहे. पुढील 5 वर्षाचं विजन विरोधकांना देता येत नाही अशा वेळेला या देशाला 2047 साठी महासत्ता बनवण्यासाठी आपण हे विजन घेऊन चाललेलो आहोत. विरोधकांचे अनेक मुद्दे, अनेक आरोप होडत काढत सतत आमचे नेते हे विजन देऊन चाललेले आहेत. विकासाचं विजन हे राष्ट्र बदलण्याचं विजन. गेल्या 10 वर्षामध्ये या राष्ट्रामध्ये काय बदल झाला हा आपण बघितलेला आहे. पहिली 5 वर्ष संपूर्ण भारत देश हा गेल्या 60 वर्षामध्ये ज्या ज्या अडचणींमध्ये होता त्या अडचणी सोडवण्यात गेला आणि त्यानंतर पुढची 5 वर्ष भारतीय जनता पार्टीने अनेक वर्ष जे आपल्याला वायदे केले होते ते पूर्ण करण्यात घालवलेले. त्यातले भारतीय जनता पार्टीचे जे अजेंडे होते, अजेंड्यावरचे विषय भारतीय जनता पार्टीने आतापर्यंत पूर्ण केलेले आहेत. मग ते कलम 370 रद्द करणे असो, श्रीराम मंदिराचं निर्माण असो, अथवा 3 तलाक बद्दलचे निर्णय असो, मोठे मोठे निर्णय हे धाडसी निर्णय करण्याची कुवत आमचे देशाचे पंतप्रधान भारतीय जनता पार्टीचे आणि या राष्ट्राचे पंतप्रधान नरेंद्र मोदींमध्ये आहे आणि ही धमक असलेला नेता अनेक वर्षानंतर या राष्ट्राला लाभलेला आहे आणि अशा नेत्याच्या नेतृत्वात काम करत आहोत हे आपलं सर्वांचं भाग्य आहे. काय विजन आहे तर प्रत्येक क्षेत्रामध्ये विदेश नीतीमध्ये भारत सर्वांचा मित्र आहे. मित्र नव्हे तर आता अनेक प्रकारचे निर्णय जे आहेत ते भारताच्या संमतीने होऊ लागलेले हे जगाला दिसत आहे. त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत जगातले कारखानदार, जगातले इन्व्हेस्टर्स हे भारताकडे आकर्षित व्हावे यासाठी नुसते प्रयत्न नाही तर त्या प्रकारचे रिझल्ट भारत देत आहे. भारतातलं इन्फ्रास्ट्रक्चर हे अमेरिकेच्या बरोबरीचं 2029 पर्यंत करेन हे नरेंद्र मोदींचं जे विजन आहे ते आपल्याला साक्षात्कार होताना दिसत आहे. आपल्या आजूबाजूला चालू असलेली मेट्रोची कामं, आजूबाजूला चालू असलेली हायवेची कामं, आपल्या जवळच आलेलं अटल सेतूचं काम, ही सर्व जी कामं आहेत ती अफाट वेगाने या देशामध्ये होणाऱ्या ज्या इन्फ्रास्ट्रक्चर निर्मिती आहे त्याची उदाहरणं आपल्या आजूबाजूला आपल्याला दिसत आहेत. महायुती म्हणून इथे सर्वजण प्रचार करत आहोत आणि आज आपण आपला भारतीय जनता पार्टीचा जरी मेळावा आयोजन केला असला तरी आपल्याला सर्वांना हे मोठं आव्हान आहे की 400 पार आपण सतत घोषणा देतोय 400 पार करायचे आहे. तर हे करत असताना भारतीय जनता पार्टीच्या महिला भगिनींना मी आवाहन करते की ही संधी आता थोडे 2 टर्म तर होऊन गेलेले आहे, 3 टर्म आता आपल्याकडे आपल्या विभागाची एक जबाबदारी आहे महिला भगिनी. शेवटचे 8 दिवस
हे आपण सर्वांनी जागरूकपणे काम करायचं आहे आणि आपल्या महायुतीचे अप्पासाहेब पाटील त्यांना आपण सर्वांनी भरघोस मतांनी निवडून द्यायचंय. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. आपले उमेदवार त्रिरंग बारणे त्रिरंग अप्पा बारणे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी आपल्या सर्वांना सांगतो की टाळ्याच्या प्रचंड गडगडात आपण त्यांचं स्वागत करूया. मी घोषणा देतो, तुम्ही साथ द्यायची आहे. अप्पा बारणे आगे बढो, अप्पा बारणे आगे बढो. धन्यवाद. मित्रांनो, आज वर्गीय नेते प्रमोदजी महाजन यांचा स्मृती दिन आहे. मी त्यांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. येत्या 13 तारखेला आपल्या मावळ लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होत आहे. ही लोकसभा निवडणूक देश जगातला एक मोठा देश, 140 कोटी लोकसंख्येचा देश आपला भारत, त्याची ही निवडणूक आहे. त्यामुळे संपूर्ण जगाचं लक्ष आपल्या या लोकसभा निवडणुकीकडे आहे. आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी या देशाचं नेतृत्व गेली 10 वर्ष करतायत आणि या देशाला जगाच्या नकाशावर नेण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांनी गेल्या 10 वर्षामध्ये केलेलं आहे. मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या देशाने गेल्या 10 वर्षामध्ये नेत्रदीपक प्रगती केली. आमची भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झाल्यापासून या ठिकाणी पहिली निवडणूक होत आहे. माननीय माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांच्या नेतृत्वाखाली 4 महिन्यापूर्वी आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. त्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सुरेश भाऊंनी 3 वेळा आमदारकी त्यावेळेला निवडून आले आणि या मतदारसंघामध्ये या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम सुरेश भाऊंनी त्यावेळेला केलं. जो कर्जतचा विकास असेल, खोपोली नगरपालिकेचा विकास असेल, माथेरानचा विकास असेल, आमच्या कर्जत ग्रामीणचा विकास असेल, सर्व प्रकारची विकास कामं करून एक आदर्श आमदार म्हणून त्यांनी आपली प्रतिमा त्या ठिकाणी निर्माण केली. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या कुरघोडींच्या राजकारणाचा कंटाळून आदरणीय सुरेश भाऊ साहेबांनी त्या ठिकाणी भारताचे भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही सर्वांनी त्यांना साथ दिली की या देशामध्ये जर आपल्याला कोणाला आपलं भवितव्य घडवायचं असेल तर त्या आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षामध्ये आपण त्या ठिकाणी करू शकतो आणि या विश्वासाने आम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. त्यानंतरची ही पहिली निवडणूक आहे. आम्ही आल्यानंतर बघितलं की या देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली जी जी कामं झालेली आहेत ती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे निश्चितपणे आपल्या कार्यकर्त्यांचं आहे आणि म्हणून मोदी साहेबांनी अनेक योजना आपल्याकडे आणल्या. माझा कर्जत तालुका हा शेतकऱ्यांचा तालुका आहे. या तालुक्यामध्ये कुठलंही औद्योगिकरण झालेलं नाही आणि म्हणून माझा शेती करणारा जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला दिलासा मिळावा अशा प्रकारचं काम या ठिकाणी निश्चितपणे झालेलं आहे. जी शेतकरी सन्मान योजना आहे, आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दर 3 महिन्याला 2000 रुपये जमा होतात. आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी फार मोठा दिलासा मिळालेला आहे. आमचा शेतकरी एक अतिरिक्त करणार
आमच्या माता त्या ठिकाणी जंगलामध्ये लाकडं आणायला जायच्या, त्यांचा बहुसंख्य वेळ लाकडं गोळा करण्यामध्ये जायचा आणि त्या ठिकाणी सर्वांना कनेक्शन गॅस कनेक्शन देण्यात आले आणि उज्ज्वला योजना एवढी महत्वाची आहे की त्या ठिकाणी आमच्या गृहिणींना त्या ठिकाणचा होणारा त्रास वाचू शकला. त्या ठिकाणी अंत्योदय योजना आणली. आमचा कर्जत तालुका आदिवासी तालुका आहे. या आदिवासी तालुक्यामध्ये एससी आणि एसटी वर्गाचे लोक राहतात. हे दारिद्र्य रेषेखाली लोक आहेत. त्यांना रेशनिंग व धान्य मोफत देण्याचे काम गेल्या 2 वर्षामध्ये 3 वर्षामध्ये या ठिकाणी झालेलं आहे आणि एवढा मोठा दिलासा गरिबांना मिळेला आहे तो आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या या काळामध्ये झालेला आहे. मित्रांनो, अशा अनेक योजना आहेत. मी सर्वांचा सर्व योजनांचा या ठिकाणी उल्लेख करत नाही कारण वेळ खूप कमी आहे. पण आपण सर्व बघितलं की हजारो वर्ष झाली परंतु या देशामध्ये राम मंदिराची उभारणी होऊ शकली नव्हती. नरेंद्र मोदीजींच्या काळामध्ये राम मंदिराची उभारणी झाली. या 22 जानेवारीला त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची प्रतिष्ठापना होऊ शकली. आपल्यातले अनेक लोक त्या ठिकाणी अयोध्येला जाऊन प्रभू रामचंद्राचं दर्शन घेऊन आलेले आहे. मित्रांनो, दुसरी गोष्ट झाली की या देशामध्ये असणाऱ्या 370 कलम जी एवढी सरकारे आली कोणी हटवू शकलं नव्हतं, परंतु मोदी साहेबांनी 370 कलम हटवून दाखवलं. आणि म्हणून मोदी साहेबांना मत का द्यायचे तर केवळ ही जी कामं आहेत ही केवळ मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली होऊ शकतात. मित्रांनो, आपण बघितलं की केवळ सामाजिक किंवा इन्फ्रास्ट्रक्चरची कामं तर मोदी साहेब थांबले नाहीत तर जगाच्या नकाशावर भारताने त्या ठिकाणी आपलं नाव कोरलं. ज्यावेळेला चंद्रावर आपलं यान जाऊन धडकलं हे सर्व मोदी साहेबांच्या काळामध्ये होऊ शकलं. असे अनेक प्रकारची कामं या ठिकाणी झालेली आहेत. आपला संसद भवन त्या ठिकाणी दिल्लीला नवीन चांगल्या प्रकारचं होऊ शकलं. या सर्व कामांचा उल्लेख केला तो वेळ पुरणार नाही. मी एवढंच सांगेन की आपण या ठिकाणी जे उपस्थित आहात या सर्वांनी जाऊन घरोघरी सांगा की आता जे लोक बोलतात महागाईच्या बद्दल बोलतात, परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे की रशिया युक्रेन युद्ध 2 वर्षापूर्वी चालू झालं आणि जगामध्ये डिझेलचे आणि पेट्रोलचे भाव वाढले आणि आपल्या मोदी साहेबांनी भूमिका घेतली ती मध्यस्थाची भूमिका घेतली. रशियाचे आपले संबंध ताणले गेले नाही आणि म्हणून रशियाकडून आपल्याला तेलाचा पुरवठा होऊ शकला. परिणामी आपल्या भारतामध्ये पेट्रोलचे आणि डिझेलचे भाव हे कंट्रोलमध्ये राहिले. जे महागाईचा प्रचार करतात त्यांनी ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की मोदी साहेबांनी महागाई कंट्रोलमध्ये ठेवली. नाहीतर शेजारच्या देशांच्या मध्ये जाऊन बघा की महागाईचा भस्मासूर कशा प्रकारे आहे. आणि म्हणून या विरोधकांच्या अपप्रचाराला जे लोक करतात त्यांना उत्तर देण्याचं काम माझ्या भारतीय जनता पक्षाच्या आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे. जगातील 5व्या नंबरची अर्थव्यवस्था ही मोदीजींच्या काळामध्ये होऊ शकली. आगामी काळामध्ये ती 3ऱ्या स्थानापर्यंत निश्चितपणे जाईल असा प्रकारचा आत्मविश्वास आपल्या सर्वांनाच आहे. मित्रांनो, अधिक काही बोलत नाही, परंतु येत्या 13 तारखेला आपण सर्वजण अप्पासाहेब बारणे यांची जी निशाणी आहे धनुष्यबाण, त्या धनुष्यबाणावर समोरचं बटन दाबून त्या ठिकाणी त्यांना निवडून आणायचं आहे. अप्पासाहेब बारणेच्या बद्दल एक दोन वाक्य सांगेल की खासदार म्हणून त्यांनी आपली प्रतिमा चांगल्या प्रकारे निर्माण केली. एक आम्ही पाठवलेला प्रतिनिधी आमचा खासदार त्या ठिकाणी संसद रत्न म्हणून पुरस्कार मिळवतो. या आपल्या सर्वांना अभिमानाची अशा प्रकारचे आपले उमेदवार आहेत. त्यांना निश्चितपणे आपल्याला या ठिकाणी निवडून आणायचं आहे. निश्चितपणे ते आपण आणावं अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांना करतो. आणि माझे या ठिकाणचे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तिचे उमेदवार अप्पा बारणे यांना आपण का निवडून द्यावं आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब पुन्हा या देशाचे पंतप्रधान का व्हावे असं साऱ्या देशवासियांना का वाटतं या मतदार संघातून आपण श्रीरंग अप्पा बारणे यांना ज्यावेळी निवडून देऊ त्यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी होत असताना
आपण आपल्या मतदारसंघाचा एक प्रतिनिधी त्यांच्या मदतीला पाठवणार आहोत, एक आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट असणार आहे आणि त्यासाठी आपण आपल्याला निवडून द्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळी नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान व्हावे, या देशातील तरुण असोत, महिला भगिनी असोत, ज्येष्ठ नागरिक असोत, या देशामधील जो जे वर्ग आहेत त्या साऱ्यांना देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी पुन्हा का हवे, त्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा असं नेहमी वाटत असतं की या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब व्हावे. मी नेहमी हा मुद्दा अनेक कार्यक्रमात मीटिंगमध्ये सांगत असतो की ज्यावेळी मी 22-23 वर्षापासून दादा काश्मीरला जात होतो, तर त्यावेळी काश्मीरला गेल्यानंतर मी लाल चौकामध्ये जायचो आणि लाल चौकामध्ये गेल्यानंतर त्या लाल चौकामधल्या त्या झेंड्याकडे पाहायचो आणि तो रिकामा झेंडा पाहून मनाला दुःख व्हायचं, मनाला वेदना व्हायच्या. संपूर्ण काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत डबलाने तिरंगा फडकत असताना या लाल चौकामध्ये तिरंगा का दिसत नाही त्याचं दुःख मला असायचं. आणि ज्यावेळी नरेंद्र मोदी साहेबांनी, अमित शाह साहेबांनी संसदेमध्ये 370 कलम रद्द केलं आणि त्या लाल चौकामध्ये त्या दांड्यावर तिरंगा फडकायला लागला, त्या दिवशी मनाला आनंद झाला आणि असं वाटू लागलं की नरेंद्र मोदी साहेबांचे पाय धरावे, त्यांना नतमस्तक व्हावं. मित्रांनो, या देशाची सुरक्षितता आणि या देशाला बलवान जर बनवायचं असेल तर नरेंद्र मोदी साहेबांचा प्रखर एकनिष्ठ देशाची प्रामाणिक असलेला आणि स्वतःसाठी काही न करता हा देश सर्वप्रथम मानणारा व्यक्ती या देशाला आणि आपल्या तरुण वर्गाला एक अभिमानाची गोष्ट आहे. असा व्यक्ती या देशाच्या सर्वोच्च स्थानी असेल तर आपल्या देशातील माता भगिनी तरुण वर्ग हे सारे सुरक्षित राहतील, देशाच्या सीमा सुरक्षित राहतील. त्यामुळे आपण सारेंनी त्यांना देशाचे पंतप्रधान म्हणून बघत असताना आपल्या या मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार अप्पासाहेब बारणे यांची दिशानी धनुष्यबाण आहे आणि या धनुष्यबाणाला भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अप्पा आपल्याला सांगतो आमचे नेते आदरणीय प्रशांतदादा ठाकूर असतील, आदरणीय नारसाहेब असतील, निवडणुकीच्या अगोदर 2-3 महिन्यापासूनच आम्हाला नाऱ्यांना सूचना आहेत, कार्यकर्त्यांना सूचना आहेत आणि त्या पद्धतीने वर काम चालू आहे. अतिशय शांतपणे, अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या दोन्ही तालुक्यामध्ये कार्यकर्ते काम करतायत, राबतायत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये मनामध्ये कुठली शंका नाही, त्यांना एकच गोष्टीचं ध्यास आहे की या देशाचे पंतप्रधान पुन्हा व्हावे आणि त्यासाठी या मतदारसंघातून सुद्धा आपला खासदार निवडून जावा आणि ते खासदार आपल्या नरेंद्र मोदी साहेबांना तिथे मदत करतील या उद्देशाने सारे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि आपण सारे त्या उद्देशाने जास्तीत जास्त या मतदारसंघातून अप्पासाहेबांना मदत करूया, त्यांच्या धनुष्यबाणावर या चिन्हावर शिक्का मारून जास्तीत जास्त मताधिक्य या मतदारसंघातून देऊन त्यांना विजयी करू एवढी आपल्याला विनंती करतो. आणि माझे दोन शब्द संपवतो, जय हिंद जय महाराष्ट्र. आपल्या सगळ्यांना माहिती की 13 तारखेला जी लोकसभेची निवडणूक होणार आहे, या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी आधीच संकल्प सोडलेला आहे की या निवडणुकीमध्ये बहुमताने अप्पा बारण्यांना आपल्याला तिसऱ्यांदा या ठिकाणी विजयी करायचं आहे, त्यामुळे आपल्या मनात त्या ठिकाणी मोठ्या शंका नाही. परंतु ही बाब पुन्हा एकदा अधोरेखित करण्याकरता आपण या ठिकाणी आज मोठ्या संख्येने जमलेलो आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे अन्नवस्त्र निवारा आणि संरक्षण या आपल्या मनुष्य जातीच्या प्राथमिक गरजा आहेत. त्याचे अन्न मोदी साहेबांनी सोडवले गेले, 3 वर्ष कुठलाही गरीब अन्न मिळणार राहणार नाही याची सोय केली. निवारा म्हणजे घरं आज सगळ्याला मोठ्या प्रमाणामध्ये केंद्र सरकार देत आहे आणि ह्या सगळ्यांच्या बाबतीत माणूस जगला, देश जगला तर आपण जगू. गेल्या 10 वर्षामध्ये 10 वर्षापूर्वी जर एखादी व्यक्ती रेल्वे ट्रेनला बाहेर गेली तर ती सुखाने परत येईल अशी आपल्याला गॅरंटी नव्हती. देशभर लॉन्सोटाचे मालिका होते, देश असुरक्षित होता, अतिरेकी घुसत होते आणि गेल्या 10 वर्षामध्ये एक सुद्धा बॉम्ब स्फोटाची किंवा देशावर हल्ला करण्याची घटना घडली नाही.
त्यामुळे मोदी सरकारची सगळ्यात मोठी अचीवमेंट असेल तर ह्या देश सुरक्षित, हा देश बलवान, या ठिकाणी सैन्याला सर्व प्रकारची सामग्री आणि जगाच्या नकाशावर भारताकडे कोणीही वागणी नजर करू नये अशा प्रकारची उभी केलेली व्यवस्था आरोग्यामध्ये आपल्या सर्वांना करू नका. मोदी सरकारने काढलेलं सर्वांचे आपलं आयुष्य केलेलं सुरक्षित केलेलं आणि या सर्व मोदी साहेबांच्या या ठिकाणी जर आपण योजना सांगायचं म्हटल्यास तर या ठिकाणी प्रत्येकाकडे कुठला ना कुठला मुद्दा आहे. त्यामुळे मोदी सरकार निवडून येईल अब की बात चर्चो बार आपली या ठिकाणी घोषणा आहे ती आपण 100% पुढे करणार आहोत. परंतु अफवा वाढवणं आपण विजयी का करायचं? सर्वत्र अनेक ठिकाणी भ्रष्टाचाराचं पुरवण साधलेलं असताना अप्पाच आपल्याला अभिमान आहे की आपला उमेदवार अप्पा बाळे हा निष्कलंक चारित्र्याचा उमेदवार आहे आणि आपली मान अप्पा जनावेदन ही या ठिकाणी दाट होते. एक गाठाच्या खाली असलेला मतदारसंघ, गाठाच्या वरती मतदारसंघ अशी भौगोलिक परिस्थिती अतिशय वेगळी असताना गेल्या 10 वर्षामध्ये अप्पांनी त्यांच्यावरती आपला सर्व ज्ञान यांचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे काम करणारा स्वच्छ चारित्र्याचा आणि अर्थातच त्यांनी संसदेमध्ये जी काही अभ्यास करून भाषण करून जे काही पुरस्कार मिळवले सर्वांचा जर विचार केला तर आप्पा हे सर्वांचे आपले आदर्श लोकप्रतिनिधी आहेत आणि मोदी पंतप्रधान मोदी यांच्या मंत्रिमंडळामध्ये आपण पुढील काळामध्ये संधी मिळाली तर आपल्या भावाचा मंत्री होईल अशा प्रकारचे आपण ठिकाणी आपण शुभेच्छा देऊया आणि पुन्हा एकदा 13 तारखेला 2 नंबरचं बटन दर्शवण्याचा आपण त्यांना दाबूया आणि आप्पांना या पुन्हा तिसऱ्यांदा या ठिकाणी संधी देऊया अशा मतावर आवाज करतो आणि माझा दोषांबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण या मतदारसंघाची मागची परिस्थिती पाहिली असेल आणि मोदीजींनी केलेलं काम हे आपण आता पाहिलं असेल. मग आता कर्जतपासून पनवेल करता सुरू होणारी रेल्वे लाईन कर्जत मध्ये असलेले रस्त्यांचे नाले आणि मुंबईकडे पूर्वी 3 तास लागायचे, 2.5 तास लागायचे, आता मी जातो तो 1.25 तासात 1.5 तासात पुलाव्याला पोहोचतो. हा विकास करण्याचा जो कोणी ध्यास धरला असेल ते नरेंद्रजी मोदी साहेब आहे आणि मोदी साहेबच का काल मी कार्यक्रम ठेवला होता त्याच्यामध्ये भाऊ चौकशीकरांनी उदाहरण दिलं की मी आपल्याला सांगतो आपण आपल्या मुलीचं लग्न करायला जातो तेव्हा भाऊ म्हणाले की आपण आपली मुलगी पुन्हा कुठे द्यायची असेल तो मुलगा काय करतो, त्याला किती पगार आहे, त्याच्याकडे किती जागा आहे, घर स्वतःचं आहे का, तो मुलीला आयुष्यभर सुखी देऊ शकतो का, तर असं कोणतरी म्हणतंय का मुलगा चांगला आहे पण घर नाही, मुलगा चांगला आहे नोकरी नाही, मुलगा चांगला आहे त्याच्याकडे गाडी घोडा काही नाही आहे, आपण आपली मुलगी देऊ का, तशी इंडिया आघाडीची परिस्थिती आहे की मोदीला आवडायचं आहे. तुम्ही काय करणार त्याला माहीत नाही, ते सांगत नाही आपण काय करणार, फक्त मोदी आले पाहिजे पण तुम्ही काय करणार, मोदी निवडून आल्यानंतर काय करणार ते जगाला माहिती, पण हे काय करणार ते त्यालाही माहीत नाही, काय होणार तुमचा पंतप्रधान कोण होणार, विकास काय करणार, तुमचा अजेंडा काय ते कोणाला माहीत नाही, अशीच परिस्थिती आहे. आपण मागच्या कामामध्ये पण पाहिलं असेल की आप्पा बाळेंनी या मतदारसंघात 10 वर्ष काम केलं, तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल, अन्य कोणी लोक असतील, त्यांच्यावर त्यांनी कधी अपमानास्पद वागणूक त्यांनी दिलेली नाही आणि एक चांगलं व्यक्तिमत्व हे आप्पा बाळेंच्या रूपाने आपल्याला आता तिसऱ्यांदा त्यांचं काम करण्याची संधी मिळते. आप्पा कर्जत मतदारसंघामध्ये जिथे कमी असेल भाजप तर सगळीकडे काम करते, पण ज्या कुठलं तुमची माणसं नाही कोण काम करत नाही तर सांगायचं भाजपची टीम संपूर्ण टीम काम करेल, पुढे येऊन काम करेल आणि आपल्याला आपण पाहतोय की आता कर्जत मतदारसंघात भाजपची परिस्थिती बदललेली आहे. पूर्वीची भाजप आणि आताची भाजप याच्यामध्ये मोठा फरक आहे आणि कर्जत मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद आज निर्णायक
निर्णायक आहे आणि ती ह्या आपल्या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या रूपाने जगाला दिसते. येणाऱ्या काळामध्ये बदल घडणार आहे, मोदीजी पंतप्रधान होणार आहे आणि राज्यात देखील आपलं सरकार असणार आहे. मग आपली कामं, जी काही कामं आपण करू शकतो काही नाही करू शकतो, जी कामं राहिलेली आहेत त्यांना देखील आपण आम्हाला सांगतात ती मदत करते. सुद्धा काही दिल्लीची कामं असतील त्यांच्या मदतीने देखील भारतीय जनता पार्टीची कामं होतील आणि आपले नेते पण आपल्या ज्या पार्टीशी गंभीर आहे त्याच्यामुळे कामं होत राहतील. परंतु देश सुरक्षित राहायला पाहिजे, देशामध्ये मोदीजींसारखं नेतृत्व पुन्हा आलं पाहिजे आणि ह्या सरकार येण्यामध्ये आपल्या महाराष्ट्र खासदार हा आपल्या रूपाने आपल्या मताने दिल्लीमध्ये मोदीजींकरता हात वरती केलं पाहिजे. याकरता आपण आप्पा बारणे यांना भरघोस मतांनी या मतदारसंघामध्ये मताधिक्य देऊन विजय करूया अशी आपण सर्वांनी एक शपथ घ्यावी अशी मी आपणास विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्याला आता घरोघरी जाऊन आपण प्रचाराचा एक टप्पा पूर्ण केलेला आहे. गेल्या 5 वर्षांपूर्वी आप्पा भारतीय जनता पार्टीची जी ताकद होती ती गेल्या 5 वर्षांमध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद ही अनेक पटीने वाढलेली आहे. गेल्या 5 वर्षांमध्ये अनेक पक्ष प्रवेश हे भारतीय जनता पार्टीमध्ये झाले आणि त्याचा कळस म्हणजे माननीय भाऊंच्या नेतृत्वाखाली पूर्णपणे कर्जत विधानसभा क्षेत्रातल्या हजारो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्याच्यामुळे 5 वर्षांपूर्वी जी भारतीय जनता पार्टीची ताकद होती त्याच्यापेक्षा अधिकाधिक पटीने आत्ताच्या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद झालेली आहे. गेली 15 दिवस वेगवेगळ्या पंचायत समिती असतील, शहरी भाग असतील, भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक विभागाच्या बैठका घेतल्या आणि त्या प्रत्येक बैठकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी मनाची धरलं की या वेळेला आपल्याला कुठल्याही परिस्थितीत अधिकाधिक मतांनी आता आपले खासदार निवडून आणायचे आहेत आणि तो आपण पण केला. आणि तो पण केल्यानंतर ज्या प्रचार फेऱ्या सुरू झाल्या त्या सगळ्या प्रचार फेऱ्यांमध्ये मी सगळीकडचे फोटो पाहिले, म्हणजे खालापूरमधले असतील, कोपोलीमधले असतील, कर्जतमधल्या प्रत्येक विभागातले असतील, सगळ्या प्रचार फेऱ्यांमध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते महिला असतील, युवक असतील, हे मोठ्या प्रकारे आपण प्रचारामध्ये उतरलेलो आहोत. त्याच्यामुळे आपण भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी जो निश्चय केलेला आहे अधिकाधिक मत देण्याचा तो आपल्याला कुठल्याही परिस्थितीत पुढच्या 8 दिवसांमध्ये अधिकाधिक सक्रियतेने होऊन अधिकाधिक जोमाने काम करून आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. आणि 13 तारखेला आपल्या गावातले विभागातले जे जे कोण मतदार असतील त्या सर्व मतदारांना सकाळी 11 वाजेपर्यंत अधिकाधिक मतदान कसं होईल याच्यासाठी म्हणून आपल्याला काम करायचं आहे. म्हणून हा आपला आज कार्यकर्ता मेळावा आहे, ही काय सभा नाहीये. आपण सगळे कार्यकर्ते आहोत, ज्या सक्रिय कार्यकर्ते काम करणारे सगळे कार्यकर्ते त्यांचा मेळावा आहे. त्याच्यामुळे आपण तिथून गावामध्ये गेल्यानंतर आपल्या विभागामध्ये गेल्यानंतर आपले जे अन्य सगळे कार्यकर्ते आहेत, बूथवरचे कार्यकर्ते आहेत, त्या सगळ्यांना आज झालेल्या सभेतलं सगळा आढावा सांगायचा आहे आणि यांच्या पुढच्या 10 दिवस अधिकाधिक सगळे कसे सक्षम होतील याच्याकडे पाहायचं आहे. माननीय बारणे साहेबांची ही जवळजवळ 9वी निवडणूक आहे. 5 वेळा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक लढली, त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक लढली, 2 वेळा खासदारकीची निवडणूक लढली. प्रत्येक निवडणुकीमध्ये बारणे साहेबांनी यश मिळवलेलं आहे. गेल्या 10 वर्ष ते खासदार म्हणून काम करतायत. गेली 10 वर्ष आपला देश माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदीजींच्या नेतृत्वाखाली अधिकाधिक प्रगती करतोय. आपल्या देशाकडे जे सक्षम नेतृत्व आहे त्या नेतृत्वात असं नेतृत्व हे आम्हालाही मिळायला पाहिजे अशी आशा जगातले अनेक देशातले सगळे नागरिक करतात की मोदीजींसारखा नेता हा आमच्या देशाला सुद्धा आला पाहिजे. मोदीजींच्या नेतृत्वाखाली गेले 10 वर्षांमध्ये अनेक निर्णय घेतले, अनेक योजना घेतल्या आणि त्या योजनांच्या द्वारे तळागाळातल्या माणसापर्यंत अनेक योजना पोहोचल्या आणि म्हणूनच आज सर्वसामान्य नागरिकांपासून सगळेजण आज मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान बघायला इच्छुक आहेत. लहान मुलगी जाहिरात लागली, तुम्ही सगळ्यांनी अनुभव घेतला असेल, गावागावांमध्ये लहान मुलगा जरी तिथून जात असेल
कुठली जाहिरात लागली अबकी बार तो लहान मुलगा सहज बोलतो 400 पार एवढं प्रत्येकाच्या मनामनात झालेलं आहे रुजलेलं आहे त्याच्यामुळे हे पुन्हा एकदा आपल्याला सांगायचं आहे 10 वर्षामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींच्या नेतृत्वाखालचं सरकारने जे जे निर्णय घेतले त्या सगळ्या निर्णयामध्ये त्या सगळ्या सभा त्या सगळ्यामध्ये संसदेमध्ये माननीय बारणे साहेब पूर्ण वेळ जास्तीत जास्त वेळ तिथे उपस्थित राहिले आणि पूर्ण या मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकारला पूर्ण वेळ पाठिंबा दिलेला आहे. अधिकाधिक संसदेमध्ये मगाशी 2-3 वक्त्यांनी सांगितलं की संसद रत्न पुरस्कार मिळाला अप्पांनी गेल्या 10 वर्षामध्ये जे खासदार प्रश्न विचारतात त्या भारतातले जे खासदार निवडून जातात त्या खासदारांमधले सर्वात जास्ती प्रश्न विचारणारे कोण खासदार असतील तर अप्पा बारणे साहेब आहेत. त्याच्यामुळे 10 वर्ष आपण त्या सगळ्यांनी त्यांना निवडून दिलेलं आहे आणि त्याच त्यांनी सोनं केलेलं आहे आणि आपल्या मोदीजींच्या पाठीमागे खंबीरपणे वाहिलेले आहेत. मोदीजींचं नेतृत्व पुन्हा एकदा आपल्याला त्यांना पंतप्रधान करायचंय आणि त्याच्यासाठी म्हणून पुन्हा एकदा अधिकाधिक मताधिक्याने आपल्याला बारणे साहेबांना पुन्हा एकदा खासदार करायचंय. म्हणून मी शेवटची विनंती करतो की आपण सगळे इथे बसलेले सगळे प्रमुख कार्यकर्ते आहोत आपण आम सभा घेतलेली नाहीये आपण बूथवरच्या प्रमुख प्रमुख कार्यकर्त्यांना फक्त बोलवलेलं आहे आजच्या सभेला. आपण तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे गावागावामध्ये गेल्यानंतर आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना ही सगळी गोष्ट सांगायची आहे आणि आपल्याला त्या सगळ्यांना अधिकाधिक सक्रिय करायचं आहे आणि कुठल्याही परिस्थितीत जास्तीत जास्त मतदान आपल्या प्रत्येकाच्या बूथवर कसं होईल याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. येत्या 13 तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आज आपण कार्यकर्त्यांची ही बैठक बोलवलेली आहे मेळावा घेतलेला आहे. प्रचाराला अगोदरपासून आपण सुरुवात केली अगोदर आपण पंचायत समिती स्तरावरून बैठका घेतल्या आणि आता ग्रामपंचायत स्तरावरून घरोघर जाण्याचं काम आपल्या भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांच्या माध्यमातून सुरू आहे. या कामामध्ये भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्त्याने विशेषतः माझ्या महिला बहिणी मोठ्या प्रमाणामध्ये आघाडीवर अश्विन ताई तुमचं आणि तुमच्या सगळ्या साऱ्या बहिणींचं कौतुक करावं एवढं कमीच आहे. पुरुष माणसं उन्हामध्ये बाहेर पडायला आळस करतात पण ते तुम्ही न करता बरोबर वेळेवर येता आणि प्रचाराला सुरुवात करता हे पाहिल्यानंतर निवडणुकीचा निर्णय हा आपल्या बाजूला ऐकणार आहे इतक्या उत्साहानं कार्यकर्ते आपण काम करत आहात. एका वेगळ्या विचारानं आम्ही अनेक वर्षे काम केलं त्या विचारानं काम करत असताना आम्ही इकडे का आलो त्याला वेगवेगळी कारण त्यात एक कारण नरेश पाटलांनी सांगितलं एक कारण तानाजी चव्हाणनी सांगितलं आता मला एक कारण सांगायचं आहे. पेट्रोल वाढलं डिझेल वाढलं गॅस वाढलं हे आम्ही बोलत होतो पण देश सुरक्षित कसा असावा देशाच्या सीमा कशा सुरक्षित असाव्या आणि जगामध्ये देशाची मान कशी ताट असली पाहिजे परदेशामध्ये राहणाऱ्या भारतीयांना त्या ठिकाणी जो सन्मान भेटतोय तो आदरणीय नेते पंतप्रधान मोदी साहेबांच्यामुळे भेटतोय हे परदेशामध्ये असणारे आपले नातेवाईक आपले मित्र सांगत असतात. अनेक वर्षे आपली मिलिटरी देशाचं रक्षण करत आली सीमेवरती रात्रंदिवस गस्त घालत राहिली सीमेवरती ते लढले काही शहीद झाले परंतु काश्मीर मध्ये श्रीनगर मध्ये जेव्हा आमचं सैन्य त्या ठिकाणी गस्त घालायचं त्या ठिकाणी आपल्या सैनिकांची विडंबना केली जायची काही तरुणांचा जमाव त्यांच्या पाठीमागे लागायचा कोण त्यांच्या टपले मारायचं कोण त्यांच्या कमरेत लाथा घालायचं अशा प्रकारे आमचे सैनिक हतबल होते त्यांच्यामध्ये धमक होती पाकिस्तानला दमवण्याची धमक आपण अनेक वेळा दाखवली पण श्रीनगर मधल्या त्या मूर्ख लोकांना थांबवण्याकरता त्यांच्या मनगटामध्ये दम होतो त्यांच्या हातामध्ये गण होती परंतु ते चालवण्याचे आदेश त्यांना नव्हते
370 कलम हटवलं, काश्मीरचा जो विशेष दर्जा होता तो बाजूला ठेवून सर्व भारतीयांप्रमाणे त्यांना आणण्याचं काम केलं आणि त्या ठिकाणी आज गेले अगदी सन्मानानं वागते. कोण दगड तिथे मारू शकत नाही, कोण तपड्यात ते मारू शकत नाही. तेव्हा ज्या क्लिप पाहिजो त्यावेळेस पटायचं की हे योग्य आहे का, आणि म्हणून हे सारा दर्जा बंद करायचं काम त्याने केलं. त्या पंतप्रधान मोदी साहेबांचं अभिनंदन करत असताना त्यांच्या बरोबर त्यांच्या सहकाऱ्यांच्या बरोबर आपण काम करतो या उद्देशाने आम्ही 6 जण आपल्या पक्षामध्ये आलो. आप्पा आपण गेल्या 10 वर्षामध्ये अतिशय चांगलं काम केलं. संसदेमध्ये आपण अनेक प्रश्न मांडले, तालिका अध्यक्षपदावरती बसून त्या ठिकाणी अनेक चांगले निर्णय आपण दिले. लोकसभेमध्ये कामकाज कसं चालवायचं हेही आपण दाखवून दिलं. पण त्याचबरोबर मतदारसंघातल्या सर्वसामान्य माणसांशी अतिशय चांगल्या प्रकारचे स्नेहाचे संबंध आपण ठेवले. कोण आपला कोण परका हा भेदभाव न करता अतिशय प्रेमानं सगळ्यांशी वागत आला ही सगळ्यात मोठी सभेची बाजू आपल्या दृष्टीनं आहे. आप्पा आपल्यासारखा खासदार आम्हाला मिळतोय, भले 10 वर्षामध्ये 2 वेळा आम्ही तुमच्या विरोधात काम केलं असेल पण एक अपशब्द कधी बोलू शकलो नाही. आता परमेश्वर या कृपेनं आणि या साऱ्या सहकार्यांच्या रूपानं तुमचं डायरेक्ट काम करण्याची संधी मिळते याचाही मला आनंद आहे. आनंद आहे, निश्चित आनंद आहे. व्यक्तिगतरित्या संबंध कसे जपावे, राजकारण कशा प्रकारे करावं याचं अतिशय चांगलं मूर्तिमंत उदाहरण आपण घालून दिलेलं आहे आणि आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. येत्या 13 तारखेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या संख्येनं मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्याकरता भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता एकजुटीनंच आम्हाला लागलेला आहे आणि आपली कामगिरी तो चोखपणे बजावेल यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. काही लोकांच्या मनामध्ये शंका येतात, काही लोक शंकित आहेत, आता भविष्यवाणावर कसं काय मतदान करायचं, मग पुढल्या वेळेस काय होईल, विधानसभेला काय करणार, असे काही लोकांना प्रश्न पडले. अरे 13 तारखेचं पहिलं बघा, त्या सरकारमध्ये जे लाभार्थी आहेत, सरकारमध्ये जे सहभागी आहेत, त्यांनी अशा प्रकारचा कुठल्याही मनामध्ये भेदभाव न ठेवता जीव तोडून सगळ्यांनी काम केलं पाहिजे. बचेंगे तो और भी लढेंगे, पुढलं कुणी पाहिजे. तुम्ही या निवडणुकीमध्ये चांगलं हे संपादन करा. काही सहकाऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेले आहेत कि मग पुढे आपण काय करतो, आता भविष्यकाळ जर का गावागावामध्ये पोहोचवला मग आपल्याला पुढे अडचण होणार आहे का, आपल्या उचकामी विचारांना आपण पछाडून जाऊ नका. एका ध्येय एका विचारावर प्रेरित होऊन देशामध्ये मोदी साहेबांना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता, त्यांना हातभार लावण्याकरता, त्यांना मदत करण्याकरता आपला एक हक्काचा प्रतिनिधी दिल्लीमध्ये पाठवण्याचं काम 13 तारखेला आपण करावं अशा तऱ्हेची आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो. सर्वांनी एक रुटीनं काम केलेलं आहे, 13 तारखेवरती आपण काम करावं अशी या निमित्तानं आपल्याला आग्रहाची विनंती करून सुद्धा घेतो. जय हिंद जय महाराज. मी सगळ्यात आधी या मोठ्या संख्येनं आपण सारी मंडळी या ठिकाणी एकत्रित आलात आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून आप्पांना या निवडणुकीमध्ये निवडून आणण्यासाठी 13 तारखेपर्यंत अथक परिश्रम करण्यासाठी आपण सज्ज झालेला आपल्या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. तुमचं सगळ्यांचं याबद्दल मनापासून अभिनंदन देखील करतो. खरं तर ही निवडणूक जशी आप्पांच्यासाठी एक उमेदवार म्हणून महत्वाची आहे तशी या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून तुमची आमच्यासाठी सुद्धा सगळ्यांसाठी महत्वाची आहे. एक आपल्या सगळ्यांचं भाग्य हे भाग्य असं आहे की हे भाग्य वारंवार आपल्या सगळ्यांना येत नाही. आपण तारीख आठवूया, 22 ही तारीख आठवूया, 22 जानेवारी 2024. कारण 22 जानेवारी याच्या पुढे दरवर्षी येणार आहे पण 22 जानेवारी 2024 यासाठी महत्वाची की त्या दिवशी आधीच्या 500 वर्षामध्ये जे नाही घडलं ते घडलं. आपल्या सर्वांचं या देशाचं
आराध्य दैवत प्रभू श्रीराम ते 500 वर्ष कुठे होते, तंबू मध्ये, तंबू मधून ते त्या भव्य अशा श्रीराम मंदिरामध्ये विराजमान झाले. ज्यांना ज्यांना तो सोहळा पाहता आला, प्रत्यक्ष पाहिला, काही लोक नंतर ट्रेननी गेले आम्हाला नाही नेलं, पण जे जे गेले ते आणि ज्यांनी टीव्हीवरून पाहिलं ते सगळेच जण भाग्यवान ठरले. कारण ही पिढी अशी पिढी निघाली की ज्यांना प्रत्यक्षरित्या 500 वर्षाच्या नंतर प्रभू श्रीरामाची मूर्ती त्या मंदिरामध्ये प्रतिष्ठापित होताना पाहायला मिळाली. कशामुळे हे भाग्य आपल्या वाट्याला आलं? काही गोष्टींसाठी योग यावा लागतो. मोदीजी या देशाचे पंतप्रधान 2014 साली झाले आणि मग त्याच्यानंतर या देशभरामध्ये अनेक चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात झाली. विचार करूया, मोदीजींनी मनात आणलं की या देशामध्ये इतकी लोकसंख्या आज 145 कोटी आहे, त्यावेळेला कमी होती काहीशी, पण 60% लोकसंख्या देशामध्ये अशी आहे की ज्यांना बँक दारात उभी करत नाही. एवढ्या प्रकारचं बँकेत खातं असायचं. काही लोकांची 3 खाती 4 खाती 5 खाती, अगदी काँग्रेसच्या नेत्यांची तर स्विस बँकेमध्ये पण खाती होती, आपली बँकेत खाती नव्हती. आणि त्यामुळे जर कर्ज कधी मागायला गेलं त्याचं खातंच बँकेत नाही, त्याला कर्ज कोण देणार? पण मोदीजींनी सांगितलं की आजपर्यंत तुम्ही बँकेच्या दारात जात होता, बँका तुम्हाला सांगत होती तुम्हाला प्रवेश नाही, 4,000 भरा 5,000 भरा एवढे तिथं फिक्स ठेवा त्या खात्यात, तर तुमचं खातं उघडतो, नाही तर खातं उघडायचं नाही, इथं यायचं नाही. मोदीजींनी बँकेला सांगितलं आतापर्यंत ते लोक तुमच्या दारात होते, आता तुम्ही लोकांच्या दारात जा. गावागावामध्ये येऊन बँकांनी आपल्या सर्वांची खाती उघडली. त्यावेळेला कोणाला काय माहिती होतं काय याचा परिणाम होणार आहे? मोदीजींनी जाहीर केलं की आज इतक्या मोठ्या प्रमाणात खाती उघडली गेली, ते साधारणपणानं जवळपास 40 कोटीच्या घरामध्ये बँकांमध्ये खाती उघडली गेली आणि लोकांना सांगितलं होतं 0 पैसे ठेवले तरी तुमची खाती उघडली जातील. लोकांनी 0 पैसे कोण ठेवणार, थोडे थोडे पैसे ठेवले आणि त्या खात्यांमध्ये 1,000 कोटी रुपये त्या खात्यांमध्ये जमा झाले. आणि मग एक दिवशी अचानकपणानं कोविड आला. अचानक आलेल्या तो कोविडच्यामुळे लोकांना घराच्या बाहेर गावाच्या बाहेर जाता येईना झालं. आता काही लोकांचा हातात पोट आहे, त्या लोकांनी काय करावं? मोदीजींनी फक्त लॉकडाऊन नाही जाहीर केला, लॉकडाऊन जाहीर केल्यावर प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये 3 महिने 500 रुपये जमा केले. गेले 500 रुपये जमा केले, खाती उघडली नसती तर कोणी पैसे टाकले असते. आज राहुल गांधी सांगायला निघाले आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावर 1,00,000 रुपये टाकू. किती? 1,00,000 रुपये टाकू. कशावर टाकू? खात्यावर टाकू. तुम्ही उघडली का खाती? तुमच्या आईने उघडली, आजीनं उघडली, कोणी उघडली नेमकी खाती? खाती उघडली नरेंद्र मोदींनी आणि म्हणून तुम्ही पैसे टाकायची भाषा करताय. पण विचार करूया, 1,00,000 रुपये खात्यामध्ये टाकायची भाषा करायला लागले. 5 वर्षापूर्वी ते सांगत होते आम्ही शेतकऱ्याच्या अकाउंटला किती रुपये टाकू? 72,000 रुपये टाकू. 72,000 रुपये शेतकऱ्याच्या अकाउंटवरती टाकू, कसा हिशोब काढला? मोदीजींनी सांगितलं आम्ही 6,000 रुपये वर्षाला देऊ. हे म्हणाले 6,000 वर्षाला काय हो, 6,000 रुपये महिन्याला देऊ, 72,000 शेतकऱ्याला देऊ टाकू. आता रांगडा हिशोब आपण केला पाहिजे होता 2019 साली. आपण म्हणायला पाहिजे होतं एक 6,000 देणारी पार्टी आहे, 6,000 महिन्याला देणारी पार्टी आहे, कोणाला द्यायला पाहिजे? 6,000 महिन्याला द्यायला, पण लोकांचा विश्वास नाही. त्या 70 वर्ष सरकार देऊन बघितलं तेव्हा तुम्ही काय नाही केलं, आता कुठून तुम्हाला ही असेल अशा पद्धतीची कल्पना आयडिया सुटली. आणि म्हणून मोदींनी सांगितलं 14 पासून 19 पर्यंत आम्ही ज्यांचं काम पाहिलंय त्या मोदींना आम्ही मतदान देणार आहोत. 6,000 महिन्याला नाही, 6,000 वर्षाला देणाऱ्या मोदीजींना लोकांनी मतदान केलं. जिथे भारतीय जनता पार्टीच्या 282 जागा होत्या त्या 303 निवडून आणल्या. NDA 143 वरती गेली. म्हणजे आपण लक्षात घेऊया, सर्वसामान्य जनतेला मोदीजींच्या नेतृत्वावर पडलेला विश्वास होता आणि तो विश्वास मोदींनी कसा सार्थ केला? शेतकऱ्यांच्या खात्यावर 6,000 रुपये टाकू सांगितलं 2019 साली. 2020 साली कोविड आला, पहिल्यांदा 500 रुपये गेले, पुन्हा काही दिवसानंतर
गरीब कल्याण योजना जाहीर केली, त्यांनी सांगितलं की ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, ज्यांच्याकडे केशरी रेशन कार्ड आहे, त्यांना प्रत्येक रेशन कार्डावरती माणशी 5 किलो धान्य आम्ही देऊ, 5 किलो धान्य देऊ जाहीर केलेलं नाही कोणी सर. ठीक आहे, जाहीर करू शकतात, पण कोविड आला, तुमच्याकडे मास्क नव्हते, तुमच्याकडे हॉस्पिटलमध्ये डॉक्टरकडे पीपी किट नव्हते, व्हेंटिलेटर नव्हते, त्याचा खर्च कुठून करायचा? सरकारनं या व्हेंटिलेटरसाठी, पीपी किट बनवण्यासाठी, मास्क बनवण्यासाठी प्रचंड पैसा त्या ठिकाणी टाकला. लस बनत नव्हती आपल्या देशामध्ये, त्याच्या आधी कधी महामारी आली तर परदेशातून लस आयात करायला लागायची, मागायला लागायची, अहो द्यावं लस. ते म्हणायचे थांबा, ही चिवताईची गोष्ट माहिती आहे ना, चिवताई चिवताई दार उघड, ती म्हणायची थांब माझ्या बाळाला आंघोळ घालते, पुन्हा चिवताई चिवताई दार उघड, ती म्हणायची थांब माझ्या बाळाला या ठिकाणी पुसून काढते, तीट लावते, चिवताईने दार काय उघडलं नाही. शेवटी तर कावळा तसंच त्याचं घर वाहून गेलं आणि वाट बघत राहिला. ती चिवताई म्हणजे ही अमेरिका आहे, ती चिवताई म्हणजे युरोपियन देश आहे. या चिवताईनं या ठिकाणी या युरोपियन देशांनी, अमेरिकन देशांनी ज्या वेळेला कधी आपण अशा गरजेच्या वेळेला त्याच्याकडे मागायला गेलो, कधी टायमावरती लस दिली नाही. विचार करूया, 140 कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या होती, आज 125 कोटीच्या वरती गेलूया. जर आपल्या देशामध्ये मोदींनी लस बनवली नसती, किती कोटी लोक मेली असते? आज तुमच्या आमच्यापैकी इथं जिवंत आपण सगळे आहोत, आपण आभार मानूया. आपल्यापैकी अनेक परिवारांमधल्या लोकांना काही झालं नाही, त्याचं कारण कोविडच्या दोन लशी हजार रुपयांच्या आपल्याला मोफत दिल्या गेल्या. आज या पद्धतीनं मोदींनी जेव्हा अडचणीच्या काळात तुम्ही आम्ही होतो, तुमचा आमचा परिवार होता, त्या काळात जर आपल्या पाठीशी भक्कमपणानं कोणी उभा राहिला तर त्या माणसाचं नाव आहे नरेंद्र मोदी. त्या नरेंद्र मोदींच्यामुळं आज आपला जीव सुरक्षित आहे. आणि म्हणून मोदीजी म्हणायचे, कोविडच्या सुरुवातीच्या काळात जान है तो जान आहे, जीव वाचवा. आणि मग जीव वाचवल्यानंतर आपल्याला धान्य दिलं, आपल्याला लस दिली, आणि त्याच वेळेला शेतकऱ्याच्या अकाउंटवरती 6000 रुपये वर्षाला टाकायचे, कुठं कमी केले नाही. मोदीजींनी जो शब्द तुम्हाला आम्हाला दिला तो खरा ठेवला. आणि जे सांगत होते आम्ही 72000 रुपये वर्षाला देऊ, काँग्रेसवाले सांगत होते, त्यांचं राज्य आहे शेजारी, काँग्रेस कर्नाटकमध्ये आहे, महाराष्ट्राच्या खाली तिथं दिले का? नाही. छत्तीसगडमध्ये दिले का? नाही. मध्य प्रदेशमध्ये दिले का? नाही. राजस्थानमध्ये दिले का? नाही. त्यांची राज्य त्या ठिकाणी आहे. ठीक आहे, केंद्रात नसाल तुम्ही सत्तेत, जिथे राज्यात सत्तेत आहे तिथं तरी द्या, तिथेही दिलं नाही. जो आपला शब्द देतो आणि खरा करत नाही त्याला सर्वसामान्य जनता चांगली ओळखते. मोदीजींनी सांगितलं गॅस सिलेंडर देऊ, त्याच्याकडे नव्हता त्यांना दिले. मोदीजींनी सांगितलं ज्याच्याकडे फक्त घर नाही त्याला घर द्यायला सुरुवात केली. आणि या ठिकाणी महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. अख्ख्या देशामध्ये एकाच वेळेला मोहीम चालायला सुरुवात झाली, जल जीवन मिशन. त्या जल जीवन मिशनच्या माध्यमातून ज्या ज्या गावांमध्ये, वाड्यांमध्ये आजपर्यंत कधी पाणी आलं नाही त्या घरांमध्ये जल जीवन मिशनच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याच्या योजना त्या गावांमध्ये अख्ख्या देशात, राज्यात, जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, गावावाड्यांमध्ये सुरू झालेल्या आहेत. आणि म्हणून येणाऱ्या ज्यांच्या गावात आज घरात पिण्याचं पाणी येत नाही, येणाऱ्या 6 महिन्यात, वर्षात या योजनांची कामं पूर्ण होतील आणि त्या माध्यमातून आपल्या घराघरामध्ये पाणी येणार आहे. विचार करा, जी व्यक्ती गावागावामध्ये पाणी यावं याच्यासाठी मेहनत घेते, गावागावामध्ये महिलांच्या या ठिकाणी डोक्यावरचा हंडा उतरला पाहिजे यासाठी मेहनत घेते, त्या महिलांना सक्षम करण्यासाठी त्या आपल्या सरकारच्या माध्यमातून योजना आणते, ती व्यक्ती आणि असा नेता आपल्याला पुढच्या कालावधीसाठी हवा आहे. मोदीजींना का पुन्हा मतदान केलं पाहिजे, माझ्या आधी अनेक जणांनी प्रश्न केलेले आहे, पण तुमच्या आमच्या जीवनामध्ये मोदीजी पंतप्रधान राहिल्याने काय फरक पडतो याचे अनेक उदाहरणं तुम्हाला आम्हाला देता येतील. कि मला मला खात्री आहे की बसलेली एकही व्यक्ती अशी नाही, एकही घर असं नाही की ज्याच्या घरात मोदींच्या योजनेचा काही लाभ मिळाला नाही. आणि त्यामुळे मोदीजी पंतप्रधान पुन्हा का हवे? मोदीजी जे बोलतात ते खरं करून दाखवतात, मोदीजी जे बोलतात ते खरं करून दाखवण्यासाठी घाम गाळतात, रक्त आटवतात, पण दिलेला शब्द खरा करतात, त्याला आपण म्हणतो मोदी की गॅरंटी. आणि म्हणून मोदीजींचा शब्द
आता गॅरंटी बनलेला आहे. ती गॅरंटी जर आपल्या पुढच्या पिढ्यांना आपल्याला द्यायची असेल. आज आपल्या घरामधली मुलं आपल्याला अनुकरण करत असतात, कर्त्या पुरुषांचं कर्त्या माणसाचं अनुकरण करत असतात. आपल्या कर्त्या माणसानं जर दारू दिली नाही ते दारू पित नाही. कर्त्या माणसानं भाऊ कारण माळ घातली तर तेही माळ घालतात. पण जर कर्ता माणूस खराब असला तर ते घर सुद्धा वाया जातं. आज मोदीजी सारखा आपला एक कुटुंब प्रमुख आहे. ज्यावेळेला परदेशामध्ये कुठं मुलं अडकतात कशाची पर्वा न करता त्या देशांना सांगतात तुमचं युद्ध थांबवा आणि आमच्या मुलांना आमच्या देशात सुरक्षित देऊ द्या. ही कागद देशासाठी या ठिकाणी वापरतात. आपले मच्छीमार मच्छीमारत मारत कधीतरी देशाच्या सीमारेषा ओलांडून पलीकडे जातात. त्यांच्यासाठी म्हणतात आमचे मच्छीमार आमच्या देशात परत आले पाहिजेत. कुठेतरी आमचे सैनिक पुलवामामध्ये त्या ठिकाणी कुठेतरी त्यांची गाडी उडवली जाते. मोदीजी म्हणतात आमचे सैनिक उडवले काय त्यांच्या सीमारेषा ओलांडून त्यांच्या देशात घुसून त्यांच्या त्या ठिकाणी खात्मा करून टाकतात. त्या माणसाचं नाव मोदी आहे. असा कुटुंब प्रमुख आपल्याला पाहिजे जो आपल्या कुटुंबातल्या प्रत्येकाची काळजी घेतो. तो जो मुलगा बुद्धिमान आहे त्याची सुद्धा काळजी घेतो. ज्याला फार काही समज नाही त्याची सुद्धा काळजी घेतो. घरातल्या मुलीची काळजी घेतो. घरातल्या वृद्धांची काळजी घेतो. आणि म्हणून मोदींनी जाहीर केलं की इथून पुढे जसं 5 वर्ष पुरुषी पिवळं रेशन कार्ड केशरी रेशन कार्ड यांना आम्ही मोफत धान्य देऊ माणशी 5 किलो तसं 70 वर्षावरच्या प्रत्येक व्यक्तीचा औषधोपचाराचा खर्च मोदींनी सांगितलं इथून पुढे सरकार मोफत करणार आहे. अशी काळजी घेणार ते मोदींचं सरकार आहे. आणि त्यामुळे खूप गोष्टी सांगता येईल. मला खात्री आहे की आपल्या हातामध्ये जो मोबाईल आहे त्याच्यावरती मी सांगतो त्याच्यापेक्षा 1000 गोष्टी तुम्हाला दिसत असतील माहिती पडत असतील. प्रत्येकाला भावणार येणार. कोणाला या ठिकाणी सुरक्षेचा विषय आवडतो, कोणाला गोरगरिबांसाठी शेतकऱ्यांसाठी केलेल्या गोष्टी आवडतात. त्या अशा सर्व गोष्टी मला वाटतं की आपल्या मनामध्ये कुठेतरी घर करून बसल्या. आणि म्हणून अशी व्यक्ती पुन्हा देशाचं जर नेतृत्व करायचं असेल तर या देशाचं भवितव्य मोदीजींच्या हातात जसं सुरक्षित आहे तसं या मावळ मतदारसंघाचं नेतृत्व करण्यासाठी एकमेव आणि एकमेव सक्षम व्यक्ती आहे ते म्हणजे आपले नेते अप्पा पाटील साहेब की ज्यांनी या मतदारसंघाच्या विकासासाठी काम काढलेलं आहे. या देशाच्या संसदेमध्ये लोकसभेमध्ये आपले प्रश्न मांडलेले आहेत आणि त्या उरणच्या खालापुरीच्या टोकापासून इथं पेरवे कर्जत खालापूर कोंभोली मावळ चिंचवड पिंपरी या मोठ्या मतदारसंघामधल्या प्रत्येक माणसाचे प्रश्न त्या लोकसभेत मांडण्यासाठी ते घसात लावण्यासाठी सरकार दरबारी त्यांचा सुद्धा रक्त आटवलेलं आहे. आणि म्हणून या मतदारसंघाचं नेतृत्व कोण करू शकतो ज्यांना इथले प्रश्न माहिती आहे. कोणीतरी येतं हातात घेऊन दिलेला कागद वाचतो आणि हातात घेऊन दिलेल्या कागदावरचे प्रश्न मी सोडवणार सांगतो तो आधी कधी नव्हता आता पुढे नसणार. कुठेतरी भाषणं होतात ती भाषणं ऐकलेली आहे. निष्ठावंत आणि गद्दारीची भाषा करतात. अरे गद्दारीची भाषा करणारे कुठं कोण की ज्यांनी आता 6 महिन्यापूर्वी त्या ठिकाणी त्या मसाला आईस्क्रीम आहे त्या पक्षात प्रवेश केला आहे आणि त्या ठिकाणी गेल्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी जे विरोधकांचे प्रचार प्रमुख होते ते आता इथं गद्दारीची आणि निष्ठेच्या भाषा करायला लागलेले आहेत. त्यांना ना निष्ठा आहे ना काय आहे फक्त स्वतःला मिळालेली संधी आणि निवडणुकीच्या निमित्तानं प्रचंड पैसा कमवायचा आणि तो पैसा रुळ करून टाकायचा यासाठी ज्या निवडणुकीत उभे आहेत त्यांनी मतदारांची दिशाभूल करण्याची गरज नाही. या मतदारसंघाची सेवा अप्पा बारणेंनी केलेली आहे आणि म्हणून त्यांनाच मत मागायचा अधिकार आहे. आणि म्हणून या निवडणुकीच्या माध्यमातून 13 वेळा आपल्याला देशाचे पीएम म्हणजे पंतप्रधान मोदीजी पाहिजे असतील तर आपले MP म्हणजे खासदार अप्पा बारणे सामील त्यांची निशाणी आहे. धनुष्यबाण निशाणी विजय करा इतकीच विनंती या ठिकाणी करतो. आणि तोपर्यंत 13 तारखेपर्यंत गावागावामध्ये वाड्यावाड्यांमध्ये सर्व महायुतीतले घटक पक्ष सर्व एकजुटीनं एक दिलानं अप्पा बारणेंचा प्रचार करूया आणि या निवडणुकीमध्ये त्यांना रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून आणूया इतकीच विनंती करून थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र. देशाचा सर्वाधिक मोठा उत्सव हा लोकशाही
सभेच्या निवडणुकीचा उत्सव साजरा होत असताना बावळगाव सभा मतदारसंघातून आपल्याला 13 मेला मतदान करायचे आणि मतदान करत असताना गेल्या 10 वर्षामध्ये जगाच्या पाठीवरती देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्रजी मोदी साहेब यांनी देशातील प्रत्येक नागरिकांची मिळवलेली विश्वासार्हता गेल्या 10 वर्षामध्ये देशभरातल्या सर्वसामान्य नागरिकांसाठी आणलेल्या अनेक योजना याचबरोबर हा देश हा देशातील प्रशासन भ्रष्टाचारामुक्त करण्याचं घेतलेलं पाऊल या दृष्टिकोनातून येणाऱ्या 13 मेला या मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार म्हणून तिसऱ्यांदा मला लोकसभेमध्ये काम करण्याची संधी द्यावी या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना पहिल्यांदा विनंती करतो. प्रशांतजी ठाकूर आणि इतर सर्व वक्त्यांनी सर्व मान्यवरांनी देशभरामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकारने घेतलेले अनेक चांगले निर्णय अनेक चांगल्या योजना तुमच्यापर्यंत आणलेल्या आहेत आणि ते मांडण्याचा देखील प्रयास केला. यामध्ये अशा काही अनेक योजना आहेत अनेक काही चांगले निर्णय घेतले आहेत त्याचा देखील मी उल्लेख करतो. ब्रिटिशकालीन अनेक असे घुसकलेले कायदे ज्याचा सर्वसामान्य नागरिकांना त्रास होत होता त्या कायद्याला लोकसभेमध्ये रूपांतर करून त्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून सर्वसामान्यांना सरळ केले त्या कायद्याचा लाभ मिळेल अशा प्रकारचे कायदे बदलण्याचं काम देखील अशा प्रकारचे घुसकलेले कायदे त्याच्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा महत्त्वपूर्ण निर्णय देशाच्या पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी यांनी घेतला. हा निर्णय झाल्यानंतर सर्वसामान्य जो मतदार आहे त्या मतदाराला विरोध खास करून एनडी जे एकत्रपणे आलेले आहेत की ज्यांच्याकडं कुठल्या प्रकारचं नेतृत्व नाही भविष्यामध्ये त्यांच्या माध्यमातून देशाचं नेतृत्व तयार होऊ शकणार नाही अशा लोकांनी सांगितलं की देशाचं संविधान बदलण्याचं काम नरेंद्र मोदी आणि त्यांचं सरकार करत आहे. मी तुम्हाला सांगतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातून घटनेतून या देशातील 18 प्रकट जातीला सन्मान आणि न्याय देण्याची भूमिका घेतली. जगाच्या पाठीवरती भारत देश एकमेव मात्र असा देश आहे या देशातल्या प्रत्येक नागरिकाला संविधानाच्या माध्यमातून न्याय देण्याची भूमिका घेतली. ते संविधान कुणी देखील बदलू शकणार नाही कुणी देखील बदलण्याची हिंमत करू शकणार नाही परंतु निवडणुकीच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेमध्ये एक वेगळ्या प्रकारचा संभ्रम निर्माण करण्याचं काम ते विरोधी पक्ष करते ही देखील गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. सातत्यानं मोठं मोठं बोलू लागलो ती गोष्ट आपल्याला करू लागू खरे वाटू लागली. मी या मतदारसंघामध्ये केलेल्या कामाच्या बाबतीमध्ये माझ्या पत्रकातून आणि विकास पर्व या जाहीरनाम्यातून सर्व सांगितलेले वसंतराव कोणतरी समोर उमेदवार आला ज्याचा उल्लेख प्रशांतजींनी केला मी कुठल्याही उमेदवाराचा कधी उल्लेख करून त्यांचा प्रचार करत नाही परंतु उल्लेख केला की खासदारांनी काय कामं केली या मतदारसंघामध्ये. मी जाहीरपणे सांगतो माझी कामं जर वाचली तर तुम्हाला कळत जी कामं केली अनेक वर्ष स्वातंत्र्यानंतर झाली नाही ती कामं आम्ही केली. या मतदारसंघातील आदिवासी भागामध्ये तुमच्यासारख्या आदिवासी भागामध्ये स्वातंत्र्यानंतर कधी लाईट पोचली नव्हती लाईट पाहिली नव्हती त्या माणसांनी गेले अनेक वर्ष मताचं राजकारण आपण करतो. हा मतदार 25 लाख संपूर्ण लोकसभा मतदारसंघ 25 लाख मतदारांच्या वरती मतदारसंघ आहे. ज्या डोंगर वस्तीमध्ये आदिवासी भाग वन खात्याच्या जागेमध्ये राहतो तो आदिवासी नागरिकांना लाईट नव्हती आणि माझ्याकडे विनंती केल्यानंतर पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी यांनी एक योजना 2014 नंतर या देशामध्ये आणली की जे आदिवासी भागामध्ये खेडेपाडीमध्ये नागरिक राहतात त्याला थेटपणे केंद्र सरकारच्या माध्यमातून
दीनदयाळ ग्राम ज्योती योजनेच्या माध्यमातून त्याला बंद प्रकारे थेट केंद्र सरकारने पोहोचवण्याचं काम केलं आणि तो जवळपास 59 कोटी रुपये फंड या मतदारसंघामध्ये आणला आणि याच तालुक्यामध्ये असलेल्या दुर्गम भागामध्ये आदिवासी भागामध्ये ज्या माणसानं 65 वर्षांमध्ये त्याच्या घरामध्ये दिवा लावला आहे त्याच्या घरामध्ये दिवा लावण्याचं काम त्या योजनेच्या माध्यमातून केलं ते मोठं काम करायचं आहे. आपण जर केलं तर त्या भागामध्ये तुंगीसारख्या भागामध्ये भाऊंना माहिती भाऊंनी नेतृत्व केले गेले अनेक वर्ष कातळ करून डोंगर करून आपण त्या ठिकाणी रस्ता केला आणि त्या लोकांची सोय करण्याचं काम केलं हे काम आम्ही केलेलं गेले अनेक वर्ष या परिसराचे नागरिक मागणी करत होते. पनवेल करत करत हा मार्ग रेल्वे मार्ग व्हायला पाहिजे त्यामुळे इतक्या वर्षात काँग्रेसच्या हातामध्ये सत्ता होती का होऊ शकले नाही. मोदीजींच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये रेल्वेचं जाळं निर्माण करण्याचं काम प्रामुख्याने झालं त्याचा एक भाग म्हणून पनवेल ते कर्जत या मार्गाचं काम आता चालू आहे. 80% काम पूर्ण होते उद्याच्या कालावधीमध्ये या परिसरातील नागरिकांच्या सोयीसाठी प्रवाशांच्या सोयीसाठी पनवेल ते कर्जत रेल्वे धावत आहे. पनवेल ते उरण मार्गाचं काम गेले अनेक वर्ष रखडले होतो त्या मार्गावरती रेल्वेचं काम आपण केलं आता लोकल रेल्वे चालू झाली. आपण म्हणतो रामाने लंकेत जाण्यासाठी सेतू बांधला. मी जाहीरपणे सांगतो या देशातला पहिला 12.5 किलोमीटरचा समुद्र पूल जे अटल सेतूच्या नावाने प्रसिद्ध आहे तो मोदीजी बांधला. अटल सेतूमुळं उरण असेल पनवेल असेल आपण देखील एक एक तास अधिकचा वेळ मुंबईमध्ये जाण्यासाठी लागत होता त्या मार्गावरती देखील गडकरींच्या माध्यमातून 2014 ते 2019 दरम्यान जे ट्रॅफिक जाम होत होती 25 किलोमीटरला 3-3, 4-4 तास कंटेनर थांबत होते त्या ठिकाणी 8 लेनचा रस्ता केला ज्या मार्गावरती आता अटल सेतू त्या मार्गाचा रस्ता पूर्ण केला आणि आता 1.5 लाख कंटेनर त्या मार्गावरती थांबतात. 1 पोर्ट होता जेएनपीटी त्याचे 4 पोर्ट झाले. देशाच्या आर्थिक व्यवस्थेला सुमत्ता लावण्याचं काम कोणी केलं असं लोकप्रतिनिधी म्हणून माझी मोदीजीच्या सरकारने केलं हे काम आम्ही केलेलं आहे. या देशाची इकॉनॉमी वाढवण्याचं काम आर्थिक स्थिती बदलण्याचं काम कोणी केलं असं मोदीजींनी केलं. लोक म्हणतात मोदीजींनी काय केलं हा देश लोकसंख्येने प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढतोय आपण चायनाला देखील मागे टाकलेले जगाच्या पाठीवरती सर्वाधिक लोकसंख्येने असणारा देश आता जगामध्ये भारत देश झालेला आहे आणि या भारत देशाच्या प्रत्येक माणसाला त्याला अन्न पुरवणं त्याला नोकरी पुरवणं त्याची आर्थिक सुबत्ता वाढवणं हे मोठं कठीण काम जगाच्या पाठीवरती कोणी केलं असं नरेंद्र मोदी यांनी केलं. मी तुम्हाला सांगतो आज टीव्हीला अनेक बारीक देशांचे युद्ध होतात अनेक लढाई होतात बेचराग झालेले देश पाहतो. मी देशाच्या संरक्षण विषयक स्थायी समितीचा सदस्य म्हणून 5 वर्ष काम केलं देशाच्या सगळ्या सीमा जवळून जाऊन पाहिल्या की सर्वसामान्य माणूस पोहोचू शकत नाही. आपले सैनिक देशाचे रक्षण करत असताना आपला सैनिक जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी काम करतो त्या सैनिकांना आधुनिक हत्यार देण्याचं काम या देशाला संरक्षण विषयक आधुनिक बनवण्याचं काम सन्मान्य नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. ज्याच्यावरती खर्च अधिकचा होत होता देशाचा परंतु देशामध्ये या सगळे हत्यार बनवण्याचं काम सामग्री बनवण्याचं काम देशाला स्वावलंब करण्याचं काम मोदी सरकारने केलेलं आहे. वंदे भारत ट्रेन आपण पाहिली की वंदे भारत ट्रेन पूर्णपणे भारतीय बनावटीची जी ट्रेन विकसित ट्रेन ते मोदीजींच्या नेतृत्वाखाली तयार झाले. अनेक निर्माण मला म्हणतात या मार्गावरती लांब पल्ल्याच्या गाड्या थांबल्या पाहिजे कर्जतला निरळला थांबल्या पाहिजे कोरोनाच्या कालावधीमध्ये केंद्र सरकारने निर्णय घेतला की लांब पल्ल्याच्या गाड्या आणि त्याचे ऍक्सिडेंट होऊ नये म्हणून त्याचा मेंटेनन्स टाईम ठेवला आणि म्हणून काही गाड्यांचा स्टाफ बंद केला हे परत 4 गाड्यांचा स्टाफ कर्जतला देण्याचं काम केलं. देशामध्ये एअरपोर्ट आता अतिशय चांगल्या प्रकारचे होतात. पनवेलचा होणारा
एअरपोर्ट हा देशातला एक नंबरचा एअरपोर्ट होतोय, परंतु या सर्व रेल्वे मार्गाचे रेल्वे स्टेशन आधुनिक करण्याचं काम, त्याला वेगळ्या मार्गाचा दर्जा देण्याचं काम, प्रवाशांना सोयी अधिक देण्याचं काम या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये अमृत भारत योजनेच्या अंतर्गत केंद्र सरकारने जवळपास 260 कोटी रुपये पहिल्या फेजमध्ये अमृत भारत योजनेच्या आणि दुसऱ्या फेजमध्ये जवळपास 270 कोटी रुपये दिले. चिंचवड, आकुर्डी, देवरोड, लोणावळा, कर्जत, तळेगाव हे रेल्वे स्टेशन या अमृत भारत योजनेच्या अंतर्गत घेतलेले. काही रेल्वे स्टेशनची कामं झाली, काही रेल्वे स्टेशनची कामं घेतली. पनवेलचं रेल्वे स्टेशन तर याहीपेक्षा आधुनिकपणे होत आहे. उद्याची येणारी मेट्रो ही पनवेल रेल्वे स्टेशनपर्यंत येणार आहे आणि पनवेल रेल्वे स्टेशनपासून येणारी मेट्रोमध्ये पुढचा प्रवास रेल्वे आपल्याला तिथे सुकर राहणार आहे. हे सगळं काम करत असताना दूरदृष्टीने आपण काम केलेलं आहे. मेट्रोला गती देण्याचं काम काँग्रेसच्या कालावधीमध्ये मेट्रोला केवळ मंजुरी मिळाली, परंतु या देशामध्ये 22 शहरांमध्ये मेट्रो प्रत्यक्ष सुरू करण्याचं काम गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजींनी केलं. भूमिपूजन देखील मोदीजींनी केलं, मेट्रो देखील उद्घाटन देखील चालू करण्याचं काम मोदीजींनी केलं. या देशाला गतिमान करण्याचं काम, प्रवाशांना अधिक सोयी देण्याचं काम या माध्यमातून केलं जातं. माझ्या मतदारसंघामध्ये खास करून मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये पुण्याची मेट्रो, पिंपरी चिंचवडमध्ये पिंपरीची मेट्रो, हिंजवडी आयटी पार्कमध्ये नवी मुंबईची मेट्रो, आता खारघर पनवेलमध्ये आणि ती पुढच्या कालावधीमध्ये नवीन वाढलेल्या भागापर्यंत देखील येण्याचं काम करतो. मी तुम्हाला सांगतो की निवडणूक देशाची, आपण बऱ्याच वेळा निवडणुकीचा विचार फक्त ग्रामपंचायतीची निवडणूक, नगरपालिकेची निवडणूक, महानगरपालिकेच्या निवडणुकीपर्यंत सीमित त्या निवडणुकीकडे पाहतो, परंतु ही निवडणूक देशाची निवडणूक, देश कुणाच्या हातामध्ये सुरक्षित राहील, देश कशा प्रकारे प्रगती करेल, तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे. जगाच्या पाठीवरती मोदीजी ज्या ज्या देशामध्ये जातात, भारताचं प्रतिनिधित्व करतात, प्रतिनिधी म्हणून जातात, त्या देशातला आणि त्या देशात राहणारा प्रत्येक भारतीय मोदीजींचा सन्मान जो करतो तो जग पाहतो. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, उद्याच्या कालावधीमध्ये या निवडणुकीला एका वेगळ्या मार्गाने पहा. ही निवडणूक देश अतिशय प्रगतीपथावर असताना विरोधक चुकीच्या पद्धतीने प्रचारामध्ये गुंतलेले आणि त्या माध्यमातून या निवडणुकीला वेगळा रंग भरण्याचं काम करतात, आणि म्हणून मला काही जर विचारतात किंवा विरोधी पक्षाचे उमेदवार आणि त्यांचे प्रचारक विचारतात, आप्पा बाळांनी काय काम केलं, त्यांनी डोळ्यावरती अंधाराची पट्टी ओढलेली, काळी पट्टी ओढलेली, त्यांना कुठल्याही प्रकारचा विकास दिसणार नाही, कुठल्याही प्रकारचं काम दिसणार नाही. आणि याही गोष्ट तुम्हाला सांगतो, 13 मेला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, मदतीने उद्याच्या लोकसभेमध्ये मतदान झाल्यानंतर तुमचा प्रती म्हणून उद्याच्या देशाच्या लोकसभेमध्ये पोहोचल्यानंतर 4 तारखेच्या निकालामध्ये हे तुम्हाला या ठिकाणी प्रचारासाठी आणि फिरण्यासाठी दिसतात किंवा विरोधकांचे प्रतिनिधी म्हणून दिसतात, ते पुन्हा एकदा परत एकदा दिसतात पण नाही तुमच्या समोर येणार नाही. वस्तू तुम्हाला गेल्या अनेक निवडणुकीचा मला स्वतःला अनुभव आहे आणि म्हणून नेहमी भाषणामध्ये सांगतो की माझी नववी निवडणूक आहे. सातत्यानं आपण एखादी गोष्ट आपली देखील सांगितली पाहिजे. जर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी भाऊ कामच केलं नसतं, लोकांमध्येच गेलो नसतो, तर मला 8-8 वेळा लोकांनी निवडून दिलं नसतं, ही नववी निवडणूक आहे. आणि माझा